बहुजन संघटक या फेसबुक पेजवर जी लेक्चर सीरीज सुरू करण्यात आलेली आहे. सर्वांना आपल्याला माहितच आहे की आपण या नोव्हेंबर महिन्यामध्ये 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिवस म्हणून संपूर्ण देशभर मोठ्या उत्साहानं साजरा करण्यात येतो. याच महिन्याचं संविधान दिनाचं निमित्त साधून बहुजन संघटक या फेसबुक पेजने संविधान प्रबोधन माला सुरू केलेली आहे आणि या संविधान प्रबोधन मालेच्या अंतर्गत चला आपले संविधान समजून घेऊया अशा प्रकारची जी मोहीम हा महिना या पद्धतीने साजरा करण्याचा हा जो उपक्रम सुरू केला आहे तो अत्यंत होणार आहोत. या संविधान प्रबोधन मालिकेतील पहिली कडी काल माननीय धम्मा कांबळे सरांनी भारतीय संविधानाचे प्रास्ताविक आपणासमोर त्याचं अतिशय सुंदर विवेचन केलं. आजचा याच मालिकेतील दुसरा भाग जो मला जोडायचा आहे तो आहे संविधानाचा भाग पहिला आणि याचं टायटल आहे संघराज्य आणि त्याचे राज्यक्षेत्र. हा भाग सादर करण्यापूर्वी काही पार्श्वभूमी मी आपणासमोर मांडू इच्छितो. ती अशा प्रकारे आहे की भारताचं जे सर्वोच्च न्यायालय आहे त्याने संविधानाची व्याख्या करत असताना, व्याख्या नाही म्हणूया आपण, पण संविधानाचं स्पष्टीकरण करत असताना, संविधानाचं स्वरूप सांगत असताना असं म्हटलेलं आहे की हे संविधान ज्या देशाचं हे संविधान असेल त्या देशाच्या लोकांच्या आशा आकांक्षांचं ते प्रतीक असतं. संविधान म्हणजे काय तर ते संविधान या देशातील त्या त्या देशातील लोकांच्या आशा आकांक्षाचं प्रतीक म्हणजे त्या देशाचं संविधान असतं. आता आपणा सर्वांना माहीत आहे की जे जे देश स्वतंत्र आहेत जगामध्ये त्या त्या प्रत्येक देशाला त्याचं त्याचं संविधान आहे. त्या त्या प्रत्येक स्वतंत्र देशाला त्याचं संविधान असतं आणि त्या त्या संविधानानुसार त्या देशाचा राज्यकारभार चाललेला असतो. आता संविधान निर्मिती करत असताना पूर्व अट एक आहे, ती पूर्व अट अशी आहे की स्वतंत्र देशाचं एक स्वतंत्र असं संविधान असतं हे आपण सर्वांना माहिती आहे. पण त्याची संविधान तयार करण्याची पूर्व अट अशी असते की ते त्या स्वतंत्र देशातील लोकांनीच तयार केलेलं असलं पाहिजे. स्वतंत्र देशातील लोकांनीच तयार केलेलं असलं पाहिजे ही संविधान तयार करण्यामागची पूर्व अट आहे. आता संविधान तयार करण्यासाठी कोणाकडून मार्गदर्शन घेता येऊ शकतं, कोणाकडून विचारविनिमय केला जाऊ शकतो, एखाद्या तज्ज्ञाचं मार्गदर्शन किंवा त्याच्याकडून काही बाबतीत स्पष्टीकरण मागवता येऊ शकतं, पण त्या देशाचं संविधान हे त्याच देशातल्या लोकांनी तयार केलं असलं पाहिजे ही संविधान निर्मितीची पूर्व अट आहे. आता आपल्या देशाचं संविधान जे तयार करण्यात आलं हे याच देशातल्या लोकांनी तयार केलेलं आहे. आता आपण म्हणाल की आमच्या देशाची त्यावेळेला स्वातंत्र्य मिळालं किंवा संविधान या देशाचं तयार झालं त्यावेळेला सुद्धा आमच्या देशाची लोकसंख्या 30 ते 35 कोटीच्या घरात होती. तर एवढ्या मोठ्या लोकसंख्येच्या देशाने त्या लोकांनी हे संविधान कसं काय तयार केलं असेल तर आपण सर्वांना माहिती आहे की आपल्या देशामध्ये ज्या प्रातिनिधिक मतदारसंघ तयार करण्यात आले होते आणि ज्याच्या मतदारसंघातून निवडून आलेल्या प्रतिनिधींनी लोकांनी निवडून दिलेल्या प्रतिनिधींच्या माध्यमातून आपल्या देशाचं संविधान तयार करण्याकरिता 300 सदस्यांची घटना समिती तयार करण्यात आली. त्या घटना समितीचे अध्यक्ष होते आपल्या देशाचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद. आता या 300 लोकांची पहिल्यांदा आपल्या देशातल्या लोकांनी हे 300 लोक निवडले, त्यानंतर या 300 लोकांनी आपल्यामधून 7 लोकांना निवडलं, ज्या 7 लोकांची मिळून आपल्या देशाची मसुदा समिती तयार करण्यात आली आणि या 7 लोकांमधून एका जणाची निवड करण्यात आली मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून, ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आपण भारतातले लोक किंवा जगातले सगळे लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारताच्या संविधानाचे शिल्पकार असे म्हणतात. शिल्पकार ही संज्ञा अत्यंत सार्थ अशी आहे. शिल्पकार म्हणजे घडवणार, लेखक ही वेगळी बाब आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे काही आपल्या भारताच्या संविधानाचे लेखक नव्हते तर ते आपल्या भारताच्या संविधानाचे शिल्पकार होते. घडवणारा ही संकल्पना आहे कारण या देशाचं संविधान निर्मितीची जी प्रक्रिया आहे ती जवळपास 3 वर्ष चालली. हे आपण सर्वांना माहिती असेल की 3 वर्ष संविधान निर्मितीच्या प्रक्रियेला लागली. या 3 वर्षामध्ये काय झालं तर जे 300 लोक घटना समितीमध्ये निवडून आलेली होती ही अव्वल दर्जाची तज्ज्ञ माणसं होती, त्यांच्या क्षेत्रातली अत्यंत विद्वान अशी माणसं होती आणि या 300 लोकांना त्याच त्यांच्या विद्वत्तेच्या जोरावरच भारतीय लोकांनी भारताचं संविधान निर्माण करण्याची जबाबदारी या लोकांकडे सोपवलेली होती. प्रचंड विद्वत्ता असलेली हुशार माणसं राजकीय क्षेत्रात, आर्थिक क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात अत्यंत गाजलेली सगळी नावं होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जरी मसुदा समितीचे अध्यक्ष असले तरीही ही 300 माणसं
घटना समितीतील ही तेवढीच महान होती, तेवढीच मोठी लोक होती आणि या संविधान समितीचा मसुदा तयार करण्याच्या प्रक्रियेमध्ये जवळपास मसुदा समितीच्या 43 बैठका एकूण पार पडल्या आणि या 43 बैठकांमध्ये किंवा घटना समितीच्या ज्या बैठका पार पडल्या मसुदा समिती समोर जवळपास 2400 संशोधनं मांडली गेली. 2400 प्रकारची सुधारणांची बिलं मसुदा समितीसमोर आली. या 2400 सुधारणांच्या संशोधनांपैकी काही सुधारणा घटना समितीने स्वीकारल्या, मसुदा समितीने स्वीकारल्या, तर काहींमध्ये काही दुरुस्त्या करून त्या स्वीकारल्या गेल्या, तर काहींना पूर्णपणे सुधारणांना नाकारण्यात आलं, त्याच्यामध्ये कुठलाही बदल न स्वीकारला गेला नाही. अशा पद्धतीनं इतक्या सूक्ष्म पद्धतीनं भारताचं संविधान तयार होत असताना त्यातील संकल्पना, त्यातील अनुच्छेद, त्यातील ज्या एकूण एक बाबी आहेत त्या इतक्या सांगोपांग विचार प्रत्येक गोष्टीवर करण्यात आलेला आहे की आपण अनेकदा आपण माध्यमांमध्ये आपल्या देशाचा जो चौथा स्तंभ आहे मीडियामध्ये किंवा सामाजिक माध्यम आता फार प्रभावी आहे याच्यामध्ये फार वरपांगी चर्चा होताना दिसते की हे असं असायला होतं, हे तसं असायला पाहिजे होतं, हे याचं नाव असं असलं तर चांगलं झालं असतं, हा जिल्हा असा असता तर चांगलं झालं असतं, ही लोकांची फार वरपांगी मतं असतात. पण त्या काळामध्ये एकूण एक गोष्ट, कुठलीही गोष्ट, छोट्यात छोटी बाबसुद्धा प्रचंड चर्चा, प्रचंड मतमतांतरे आणि बाबासाहेबांनी त्या प्रत्येक गोष्टीला दिलेली विद्वत्तापूर्ण, त्यांनी अख्खी आपली विद्वत्ता, ज्यांना सिम्बॉल ऑफ नॉलेज मानलं जातं बाबासाहेबांना, त्यांनी आपल्या विविध क्षेत्रातलं अगदी संपूर्ण ज्ञानपणाला लावून मसुदा समितीमध्ये घटना समितीतल्या सदस्यांच्या प्रश्नांना, त्यांच्या संशोधनांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अत्यंत विद्वत्तापूर्ण उत्तरं दिली आणि अशा प्रकारे आपलं हे संविधान, लोकांच्या इच्छा आकांक्षांचं प्रतीक असलेलं भारतीय संविधान आपल्या देशाचं तयार करण्यात आलं आणि हे 26 नोव्हेंबर 1949 आपल्या देशाला अर्पण करण्यात आलं. आपण काल प्रस्ताविका समजून घेत असताना सुद्धा हेच समजून घेतलं की आम्ही भारताचे लोक याने आमच्या भारताच्या प्रास्ताविकेची सुरुवात आहे. या देशामध्ये आम्ही महत्त्वाचे आहोत, आम्ही ही घटना तयार केलेली आहे, आम्ही हा भारत देश तयार केलेला आहे, आम्ही मिळून हा देश बनतो. त्याच्यामुळे आमच्या देशामध्ये जे विविध विचार प्रवाह आहेत, कोणी आपल्या नेत्याला मोठं मानतात, कोणी आपल्या राजकीय पक्षाला मोठं मानतात, कोणी आपल्या विचारधारेला मोठं मानतात, कोणी आपल्या धर्माला विचार मोठं मानतात, कोणी तर आजकाल जातीचाही गर्व तेवढाच मोठ्या प्रमाणामध्ये लोकांमध्ये दिसतो आहे. तर हे जे सगळे आहेत लोक जे आपल्या नेत्याला किंवा नेतृत्वाला मोठं मानतात, तर ही जी भावना आहे या सगळ्यापेक्षा सर्वात मोठी जर कोणती भावना असेल भारतीय संविधानाने जी आपल्याला सांगितली आहे ते म्हणजे आम्ही भारताचे लोक. हा जो शब्द आहे, हा जो शब्दप्रयोग आहे, ही सर्वात मोठी भावना आहे. आपण सर्वात मोठे आहोत, आपण हे भारताचं संविधान निर्माण केलं आहे, आम्ही हा देश तयार केला आहे, आमची या देशाच्या जडणघडणीमध्ये अत्यंत महत्त्वाची भूमिका आहे, आम्ही लोकांना नेता बनवतो, आम्ही बनवला म्हणून नेता आहे, नेत्यामुळं आम्ही नाही. किंवा कोणताही पक्ष हा लोकांच्या भरोशावर मोठा होत असते, कोणत्याही पक्षाची विचारधारा ही लोक मोठी करत असतात, त्यामुळे लोक महत्त्वाची आहे. लोक स्वतःचं मोठेपण विसरून आजकाल वेगवेगळ्या विचारधारेच्या मागे धावताना दिसते आहे. कोणाला धर्माचा मोठा अभिमान आहे, कोणाला त्याच्या जातीचा मोठा अभिमान आहे, कोणाला स्वतःच्या श्रीमंतीचा मोठा अभिमान वाटतो, तर कोणाला आपल्या विचारधारेचा किंवा आपल्या नेत्याच्या किंवा पक्षाच्या विचारधारेचा मोठेपणा वाटतो. तर आमच्या देशातील नागरिकांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की आम्ही या देशाचे खरे मालक आहोत, आम्हीच या देशाची घटना निर्माण केली आहे, आम्हीच ही व्यवस्था निर्माण केली आहे आणि हे संविधान निर्माण करून आम्हीच आमच्या देशाला हे अर्पण केलेलं आहे. शेवटची लाईन जर तुम्ही पाहिली प्रस्ताव घेतली तर हे संविधान आम्ही आम्हालाच अर्पण करीत आहोत. त्यामुळे या संविधानाचं म्हणजे जरी बाबासाहेबांचं सर्वात मोठं क्रेडिट असलं तरीसुद्धा बाबासाहेबांनी त्या प्रास्ताविकेमध्ये किंवा त्या संविधानामध्ये असं म्हणत कुठेही म्हटलं नाही हे संविधान माझं क्रेडिट आहे असं नाही. हे लोकांचं संविधान आहे, लोकांसाठी आहे, लोकांनी निर्माण केलं आहे आणि हे लोकांनाच अर्पण करत आहोत. अशा प्रकारची मोठी संकल्पना आपल्या देशाच्या संविधान निर्माणकर्त्यांनी सुरुवातीलाच आपणासमोर मांडलेली आहे. आता आणखी काही लोक असं म्हणतात की आपल्या संविधानामध्ये देशाला जे नागरिकत्व आपल्या देशाचं प्राप्त होतं त्या संविधानामध्ये कुठल्याही प्रकारचा भेदभाव केला जात नाही, कुठल्याही धर्म, वंश, जात, लिंग अशा पद्धतीनं कुठलाही भेदभाव न करता आपल्या देशामध्ये नागरिकत्व दिलं जातं. हा पुढचा भाग आहे. आपण आज जो पाहणार आहोत तो आहे भाग पहिला, संघराज्य आणि त्याचे राज्यक्षेत्र.
आता आपण ही सुरुवात करत असताना मी माझ्या व्याख्यानाची सुरुवात करत असताना असं सांगेन की या भाग पहिल्यामध्ये संघराज्य आणि त्याचे राज्यक्षेत्र याचं वर्णन पहिल्या भागामध्ये करण्यात आलं आहे. याच्यामध्ये चार अनुच्छेद आहेत, 1 ते 4 असे अनुच्छेद आहे. आर्टिकल 1 हे पहिल्यांदाच पहिलंच वाक्य संविधानात असं आहे, इंडिया दॅट इज भारत शॅल बी युनियन ऑफ स्टेट्स. इंडिया अर्थात भारत हा राज्यांचा संघ असेल. कोणती राज्य? तर ती राज्य व त्यांची राज्यक्षेत्र जी पहिल्या अनुसूचीमध्ये त्याचा उल्लेख करण्यात आलेला आहे ती अशा प्रकारे असतील. भारताचे राज्यक्षेत्र हे, मग त्याच्यामध्ये क ख ग अशा प्रकारे राज्यांची गटवारी करण्यात आलेली आहे. आता संघराज्य आणि त्याचे जे राज्यक्षेत्र आहे, त्याचे जे क्षेत्र आहे, त्यामध्ये असं सांगण्यात आलं आहे. या भागाच्या अगदी सुरुवातीलाच हे जरी स्पष्ट करण्यात आलं आहे की इंडिया अर्थात भारत हा राज्यांचा संघ असेल, शॅल बी द युनियन ऑफ स्टेट्स. ही राज्ये आणि त्यांची राज्यक्षेत्रे ही संविधानाच्या पहिल्या अनुसूचीत नमूद केल्याप्रमाणे असतील. प्राचीन काळापासून भारत हे नाव प्रचलित आहे. या नावामुळे देशाच्या एकतेला आणि आपल्या अखंडतेला अभिव्यक्ती प्राप्त. भारत हे नाव आपण जर घेतलं तर आपल्याला या भारत या नावामध्ये एक प्राचीन तर हे नाव आहेच आपल्या देशाला, आपण संदर्भ शोधून काढले तर याची प्राचीनता आपल्या लक्षात येईल. त्याचबरोबर या नावामुळे आपल्या देशाच्या एकतेला आणि अखंडतेला सुद्धा एक प्रकारची अभिव्यक्ती प्राप्त होते. म्हणून संविधान सभेने या देशाला भारत हे नाव देण्यास स्वीकृती दर्शवली. इंडिया हे त्या देशाला देण्यात आलेलं आधुनिक असं नाव आहे. या नावाने हा देश जगभर ओळखला जातो. इंडिया किंवा भारत याच नावाने आपल्या देशाची ओळख जगभर आहे. संयुक्त राष्ट्रसंघाची सदस्यता सुद्धा आपण याच नावाने प्राप्त केलेली आहे. त्याचबरोबर आपल्या देशाचे इतर देशांबरोबर आंतरराष्ट्रीय जे करार मधार आपण त्यावेळेला पण केले आहेत, ब्रिटिशांचं आपल्या देशावर राज्य असताना आणि स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 1950 नंतर आता 71 वर्ष होत आली आहेत, आपल्या देशाने इतर देशांशी जे आंतरराष्ट्रीय करार मधार केले आहेत ते सुद्धा इंडिया या नावाने करण्यात आले होते, तेव्हाही आता ते भारत या नावाने करण्यात आले. या दोनही नावाचे समर्थक त्यावेळेला सुद्धा प्रबळ होते. आता त्यावेळेला सुद्धा काही वेगळी नावं देशाला द्यावी असं अशी मतं घटना समितीतल्या सदस्यांनी मांडली नाहीत असं नाही, पण भारत हे नाव इतर सर्व सदस्यांना आणि घटना समितीतील बहुमताने सर्वांच्या चर्चेतून भारत हे नाव जास्त चांगल्या प्रकारे आपल्या देशाला संयुक्तिक राहील, एक सम्यक मार्ग म्हणून सगळ्यांच्या चर्चेतून मतमतांतरातून एक सम्यक मार्ग म्हणून या देशाला इंडिया आणि भारत हीच दोन नावे स्वीकारण्यात आलेली आहे. आता आपल्या देशाचा जो चौथा स्तंभ आहे, मीडिया आहे, वृत्तपत्र आहे, प्रिंट मीडिया आहे, की त्यावेळेची घटना समिती जी होती त्यांनी अत्यंत विचारपूर्वक आणि अत्यंत सांगोपांग या विषयावर चर्चा करून आपल्या देशाचं नाव भारत हे निश्चित केलं आहे आणि हेच नाव आपल्या देशाचं स्वीकारण्यात आलेलं आहे. भारत हा राज्यांचा संघ असेल, युनियन ऑफ स्टेट्स ज्याला म्हटलं जातं, ही देखील अत्यंत महत्त्वपूर्ण अशी शब्दयोजना होय. भारताच्या संविधानाच्या मूळ पाठात कुठेही राज्यांचा परिसंघ, फेडरेशन ऑफ स्टेट्स, जी व्यवस्था अमेरिकेमध्ये आहे, अमेरिकेची व्यवस्था फेडरेशन पद्धतीची आहे, पण आपल्या भारताच्या संविधानाच्या मूलपाठामध्ये कुठेही राज्यांचा परिसंघ किंवा फेडरेशन ऑफ स्टेट्स असे शब्दप्रयोग करण्यात आले नाही. संविधानाचा मसुदा 4 नोव्हेंबर 1948 संविधान सभेमध्ये चर्चेसाठी मांडण्यात आला. संविधानाच्या मसुदा समितीचे अध्यक्ष डॉ बाबासाहेब आंबेडकरांनी हा मसुदा सभागृहासमक्ष मांडताना अप्रतिम असे निवेदन केले. या निवेदनाला भारतीय संविधानाच्या आधारभूत सिद्धांतांचे विवेचन असं म्हटलं जाऊ शकते. त्यांचे हे संपूर्ण भाषण आपणाला संविधान सभेच्या ज्या डिबेट्स आहेत, भारत सरकारने ज्या छापून काढल्या आहेत, त्याचे 12 खंड भारत सरकारने छापून काढले आहेत, कॉन्स्टिट्यूशनल डिबेट्स, याच्यामध्ये हे संपूर्ण भाषण आपणास पाहावयास मिळेल. भारतीय संविधानाचे जे स्वरूप आहे ते संघराज्य ज्याला युनिटरी म्हणतात आणि राज्यसंघ फेडरल असे यापैकी नेमके कोणते असेल, म्हणजे संघराज्य पद्धतीचं असेल की राज्यसंघ पद्धतीचं असेल. राज्यसंघ हा अमेरिकेची व्यवस्था आहे. आपल्या इथे युनिटरी असेल, संघराज्य असेल की राज्यसंघ असेल, यापैकी नेमकं कोणतं असेल याची अत्यंत व्यासंगपूर्ण चर्चा या बाबासाहेबांच्या भाषणामध्ये केलेली आहे. मसुदा समितीचा दृष्टिकोन स्पष्ट करताना डॉ बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात, परंतु जे महत्त्वाचे आहे की युनियन शब्द हेतुपूर्वक योजनेत आला आहे.
कॅनडाच्या संविधानात युनियन या शब्दांचा प्रयोग का करण्यात आला हे मला माहीत नाही, पण मसुदा समितीने या शब्दाची योजना का केली हे मी आपणास सांगू इच्छितो. मसुदा समितीला हे स्पष्ट करायचे होते की भारताला फेडरेशन व्हावयाचे होते, तरी हे फेडरेशन राज्यांनी फेडरेशनमध्ये सहभागी होण्याचा करार केला म्हणून काही फेडरेशन निर्माण झाले नाही, आणि हे फेडरेशन राज्यातील करारांचा परिणाम नसल्यामुळे कोणत्याही राज्याला फेडरेशनपासून वेगळे होण्याचा अधिकार नाही. आमच्या फेडरेशनमध्ये कोणत्याही राज्याला आपल्या राज्याच्या फेडरेशनमधून वेगळे होण्याचा अधिकार नाही, म्हणून फेडरेशन हे युनियन आहे आणि ते अविनाशी आहे, न संपणार आहे, न तुटणार आहे. जरी देश आणि लोक वेगवेगळ्या राज्यात विभाजित असले तरीही प्रशासनाच्या सोयीच्या दृष्टीने हे राष्ट्र एकात्म आणि संपूर्ण राष्ट्र आहे. त्यातील लोक एकात्म एकच लोक आहेत, ते सर्व एक छत्री सत्तेखाली राहणारे लोक आहेत. अमेरिकन राज्यांना वेगळे होण्याचा अधिकार नाही हे सिद्ध करण्यासाठी गृहयुद्ध करावे लागले. अमेरिकन जी फेडरल सिस्टीम आहे तिथे राज्यांना वेगळे होण्याचा अधिकार नाही हे सिद्ध होण्यासाठी गृहयुद्ध करावे लागले. तिथे 50 राज्य आहेत आणि ती वेगळी आहेत, म्हणजे त्यांना वेगळं संविधान आहे, त्यांची वेगळं झेंडासुद्धा आहे, त्यांना वेगळं नागरिकत्वसुद्धा आहे, अशा प्रकारची व्यवस्था आपल्याकडे नाही. तर आपले फेडरेशन हे अविनाशी आहे हे सिद्ध करण्यासाठी मसुदा समितीला असे वाटले की हे प्रथमदर्शनीच आम्ही स्पष्ट केलेले बरे. याला लोकांच्या अनुमानावर सोडण्यापेक्षा किंवा मग याला वादाचा मुद्दा बनवण्यापेक्षा प्रथमदर्शनी हे सर्वांना स्पष्ट व्हावे हे चांगले असं मसुदा समितीला वाटलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भाषणामध्ये हे स्पष्ट केले. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला जे स्वातंत्र्य प्राप्त झाले तेव्हा भारतामध्ये 600 संस्थानं होती, सुमारे 600 संस्थानं होती. भारत 2 भागात विभाजित होता त्यावेळेला सुद्धा, ब्रिटिशांच्या अधिकारामध्ये असलेला भूभाग आणि भारतीय राजे रजवाडे संस्थानिक जागीरदार यांच्या ताब्यात असलेला भूभाग जो 600 संस्थानांच्या रूपामध्ये त्यावेळेला अस्तित्वात होता हे आपण जाणतात. हे सर्व संस्थानिक ब्रिटिश सत्तेशी वेगवेगळ्या करारमदारांनी जोडले होते. थोडक्यात वर्णन करावयाचे झाल्यास आपल्या संस्थानात किंवा रियासतींमध्ये आंतरिक कारभार करण्यात ते संस्थानिक स्वतंत्र होते, परंतु सैन्य, बाह्यसंबंध, बंडाळी, अनागोंदी यावर मात्र ब्रिटिश सरकारचे नियंत्रण होते. या संस्थानिकांचा बिमोड करून एकसंघ भारतीय संघराज्य निर्माण करण्याचे अत्यंत कष्टसाध्य कार्य आपल्याला चर्चा करताना किंवा आपल्याला मतं मांडताना आता फार सोपी गोष्ट वाटते, पण त्यावेळेला ही सगळी जुळवाजुळव करण्यासाठी 600 संस्थानिकांची जी स्वतंत्र राज्य होती त्या 600 संस्थानिकांना अत्यंत श्रीमंत होती, त्यांचा कारभार करत होती, अशा संस्थानिकांना तुमचे राज्याचे हक्क सोडून भारत देशामध्ये समाविष्ट व्हा असं म्हणून भारताचं संघीय राज्य निर्माण करण्याचं हे अत्यंत कठीण असं काम संविधान सभेला त्यावेळेला करावे लागले आणि संविधान सभेने ही जबाबदारी अत्यंत समर्थपणे पार पाडली. संविधानाच्या मूलपाठामध्ये राज्य ही त्यावेळेला 4 भागामध्ये विभाजित करण्यात आली होती. भाग क मध्ये ब्रिटिशांच्या अधीन असलेले प्रांत जे होते ते 9 प्रांत होते, ते भाग क मध्ये येत होते. भाग ख मध्ये हैदराबाद, जम्मू आणि काश्मीर, मध्य भारत, मैसूर आणि पटियाला आणि पूर्व पंजाब हे भाग ख मध्ये त्यावेळेला समाविष्ट होते, आणि भाग ग मध्ये अजमेर, भोपाळ, विलासपूर, कुचबिहार, कोळगू या भागांचा त्यावेळेला समावेश होता जेव्हा आपल्या भारताच्या संविधानाची निर्मितीची प्रक्रिया सुरू होती किंवा भारताला स्वातंत्र्य मिळण्याच्या वेळेची स्थिती ही होती. की आणि त्याच्यानंतर भाग घ जो होता त्याच्यामध्ये अंदमान निकोबार हे द्वीप समूह आणि समाविष्ट केलेली राज्यक्षेत्रे, म्हणजे जी एक समाविष्ट करण्यात येत होती ती राज्यक्षेत्रे यांचा समावेश होता. संविधानाचं 7वं संशोधन जे 1956 झालं आपण सर्वांना माहीत आहे की भाषीय प्रांतरचना 1956 भाषेच्या आधारावर जी प्रांतरचना झाली, राज्याची निर्मिती झाली, संविधानाचं 7वं संशोधन विधेयक त्यावेळेला मांडण्यात आलं आणि क ख आणि ग या श्रेणी समाप्त करून सर्व राज्यांना एकाच पातळीवर आणण्यात आले. आणि ती एकाच पातळीवर आणलेली राज्य कोणती होती मग, तर भारत हा राज्यांचा संघ आहे हे पहिलं अनुच्छेद होतं. दुसरं याच्यामध्ये असं होतं की राज्यांची पहिली अनुसूची त्याच्यामध्ये दिलेली होती. पहिलं अनुच्छेद काय म्हणतं की भारत हा राज्यांचा संघ आहे एवढं सांगून ते थांबतं की याच्यामध्ये ही वेगवेगळी राज्यं असतात, पण पहिल्या अनुच्छेदामध्ये आपल्याला हे लक्षात येत नाही की नेमकी कोणती राज्यं असतील. तिथे फक्त एवढंच सांगितलं आहे की भारताच्या
हा भारत देश आहे आणि हा भारत देश राज्यांचा संघ असेल एवढंच सांगण्यात आलं आहे पहिल्या अनुच्छेदामध्ये. नंतर मात्र त्या राज्यांचे नावं काय आहेत, राज्यांची राज्यक्षेत्रे कोणती आहेत हे पुढे सांगण्यात आलेलं आहे. राज्यांची पहिली अनुसूची, राज्यांची ओळख, राज्यांची नावे हे नंतर दुसऱ्या अनुच्छेदामध्ये टाकण्यात आलेली आहे. त्याच्या खाली 2 नंबरमध्ये ते टाकण्यात आली आहे. यामध्ये 3 प्रकारचे क्षेत्र समाविष्ट करण्यात आलेले होते. 3 प्रकारचे क्षेत्र कोणते? राज्यांची राज्यक्षेत्रे, पहिलं क्षेत्र होतं स्टेट्स, जे आता 28 आहे, तेव्हा एवढी नव्हती. आता आपल्या देशामध्ये 28 स्टेट्स आहेत, हे पहिला भाग. राज्यांची राज्यक्षेत्रे, 28 स्वतंत्र राज्य आहेत आपल्या देशामध्ये, ज्याला आपण घटक राज्य म्हणतो, स्टेट्स म्हणतो. त्याच्यानंतर दुसरा जो भाग आहे, दुसरी जी सूची आहे ती आहे संघ राज्यक्षेत्रे, ज्याला आपण युनियन टेरिटरीज म्हणतो. सध्या आपल्या भारतामध्ये 8 युनियन टेरिटरीज अस्तित्वात आहे, 28 आणि 8. आणि तिसरं जे आहे, हे तिसरं अत्यंत महत्त्वाचं आहे की भारताच्या संविधान कर्त्यांची, संविधान निर्मितीकारांची दृष्टी किती विशाल होती हे आपल्याला याच्यावरून लक्षात येईल. की तिसरं जे उल्लेख केला आहे, भारताच्या राज्यक्षेत्रामधला जो ग भाग आहे तो असा म्हणतो की संपादित केली जातील अशी अन्य राज्यक्षेत्रे. बघा, आता पहिल्यांदा घटक राज्य राज्यक्षेत्रे जी 28 आहे, दुसरं आहे संघ राज्यक्षेत्रे जी 8 आहे, असे म्हणून 36 राज्यांचा आपला संघ आहे, युनियन ऑफ स्टेट्स. पण त्याच्यातही ग जो दिलेला आहे भाग, याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे, काय तरतूद केलेली आहे, की संपादित केली जातील अशी अन्य राज्यक्षेत्रे. बघा, संविधानकारांची दृष्टी किती विशाल होती, की आताही आपला भारत आणि पाकिस्तानशी सीमा विवाद चालू आहे. आपला असा दावा आहे की पाकव्याप्त जे काश्मीर आहे, बलुचिस्तानचा जो भाग आहे तो आमचा भाग आहे. बरोबर आहे, बलुचिस्तानचा आमचा भाग असून सुद्धा तो पाकिस्तानने व्याप्त केलेला आहे, त्याला पाकव्याप्त काश्मीर असं म्हणतात. पण कधी ना कधीतरी आम्ही हा भाग आमच्या देशाला जोडणार, आणि हे जे संपादित केलेलं क्षेत्र असेल ते जाईल मग त्या ग तरतुदीमध्ये ते समाविष्ट होईल. किंवा आम्ही दुसऱ्या कोणता तरी एखादा भाग आमच्या देशामध्ये समाविष्ट करू शकतो, त्याचा जो भाग जो आहे तो या गमध्ये त्याची तरतूद आधीच संविधानकारांनी करून. विचार करा की किती मोठी विशाल दृष्टी संविधानकर्त्यांची होती. आणि आम्ही आम्हाला टीका करायला किंवा आम्हाला चर्चा करायला, वादविवाद करायला आपण फार सोपं करून ठेवलेलं आहे. आपलं आपण त्याच्या खोलात काही तेवढं घुसत नाही किंवा आपण तेवढी विशाल दृष्टी आपल्याकडे नसते. आपण वरवरच्या व्हॉट्सअप फॉरवर्ड्स युनिव्हर्सिटीमधल्या वाचतो आणि त्याच लोकांना शेअर करतो आणि त्यालाच खरं मानून संविधानकारांवर किंवा संविधानकर्ते त्यावेळेसची जी घटना समिती होती, त्यावेळेचे जे मसुदाकार होते, खास करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भात विविध भ्रम निर्माण करणाऱ्या पोस्ट सातत्यानं आपल्याला मीडियामधून वाचायला मिळतात. पण ही जी दृष्टी आहे की आम्ही संपादित करू शकतो भविष्यामध्ये, कुठल्याही राज्याचं क्षेत्र आमच्या देशाला आम्ही जोडू शकतो, हा आमचा अधिकार आहे. आम्ही स्वयंभू राष्ट्र आहोत, आम्ही स्वतंत्र राष्ट्र आहोत, आणि एखादा भूभाग जोडण्याचा आम्हाला अधिकार आहे. आणि तो जोडण्याचा, तो अर्जित केलेला, तो संपादित केलेला भाग जो आहे तो या ग प्रकारच्या सूचीमध्ये आम्ही जोडणार आहोत, अशी तरतूद संविधानामध्ये पहिल्या अनुच्छेदामध्ये करण्यात आलेली आहे. या सगळ्यांचा मिळून आमचा भारत बनेल. राज्यांची राज्यक्षेत्रे, संघ राज्यक्षेत्रे ज्याला युनियन टेरिटरीज म्हणतात, आणि आम्ही अर्जित केलेली, संपादित केलेली, आमच्या ताब्यात असलेली इतर भूभाग ज्याला अर्जित क्षेत्र आपण म्हणू, त्या सगळ्यांचा मिळून आमचा राज्यांचा संघ असेल, त्याला नाव आहे इंडिया, दॅट इज भारत. त्याच्यानंतर दुसरं जे कलम आहे किंवा दुसरा अनुच्छेद आहे, कलम नाही म्हणू आपण, कलम हे त्या CRPC कायद्याच्या अंतर्गत येतं. तर आपण भारतामध्ये अनुच्छेद असतात, तर भारताच्या संविधानामध्ये जे आहे त्याला अनुच्छेद म्हटलं जातं. दुसरं अनुच्छेद असं म्हणतं की नवीन राज्य समाविष्ट करणे किंवा नवीन राज्य स्थापन करणे, संसदेला तिला योग्य वाटतील अशा अटींवर व शर्तींवर कायद्याद्वारे नवीन राज्य संघराज्यामध्ये समाविष्ट करता येतील किंवा नवीन राज्य स्थापन करता येतील, अशा प्रकारचं हे दुसरा अनुच्छेद आहे. आणि दुसऱ्या कलमामध्ये, दुसऱ्या अनुच्छेदामध्ये क मध्ये असं दिलेलं आहे की संसद राष्ट्रपतीच्या पूर्व अनुमतीनुसार किंवा कोणत्याही विदेशी राज्याला किंवा विदेशी राज्याच्या प्रदेशाला, त्याच्या एखाद्या भागाला भारतामध्ये विलीन करू शकतात. आणि अशा प्रकारची अनेक राज्य, अशा प्रकारचे अनेक विविध प्रदेश आपल्या देशामध्ये जोडण्यात आलेले आहे. उदाहरण आहे सिक्कीमचं. ज्या वेळेला चीनने तैवानवर आक्रमण केलं आणि तैवानला आपल्या ताब्यात घेतलं, सिक्कीमसुद्धा एक वेगळं राज्य होतं, स्वतंत्र राज्य होतं, त्यावेळेला तैवान
ची लोकसंख्या ही कमी होती, त्यांची ताकत कमी होती आणि ते चीनला विरोध करू शकले नाही. आताही ते विरोध करण्याचा फार तुकडा प्रयत्न त्यांचा ठप्प आहे, त्यांची शक्ती तेवढी पुरत नाही. आणि मग सिक्कीम त्यावेळेला चिंतेत पडलं की अशा प्रकारचं जर आक्रमण चीनने आपल्या देशावर केलं तर मग आपलं काय, आपलं स्वतंत्र अस्तित्व उरणार नाही आणि मग आपण सुद्धा चीनच्या आधिपत्याखाली जाऊ, ही भीती सिक्कीम राज्यातील जनतेला, सिक्कीमला त्या जनतेला वाटायला लागली. आणि मग त्यांनी भारताला अशी विनंती केली की आम्ही आपल्या भारतामध्ये सामील होऊ इच्छितो. त्यावेळेला सिक्कीम 16 मे 1975 सिक्कीमला आपल्या भारत देशामध्ये विलीन करण्यात आलं, ते राज्यक्षेत्र आपल्या भारतामध्ये समाविष्ट करण्यात आलं. त्याकरिता 35वं भारतीय संशोधन विधेयक मांडण्यात आलं, जे 1974 मांडण्यात आलं. आणि सिक्कीम हे भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद 2A सिक्कीम ते भारताचं सहराज्य बनलं. त्याही वेळेला सिक्कीमच्या काही पूर्व अटी होत्या की आम्ही रोजगार देताना आमच्या राज्यातल्या लोकांनाच आम्ही रोजगार देणार, अशा पद्धतीच्या काही अटी त्यावेळेला होत्या. पण नंतर भारतात विलीन झाल्यानंतर त्या अटी पाळणं कठीण गेलं. तिथल्याही लोकांना आणि भारतातल्या इतर राज्यातील लोक जेव्हा सिक्कीममध्ये जायची किंवा त्यांना रोजगार हवा असायचा तेव्हा मग ती संघर्षाची परिस्थिती निर्माण होती. आणि मग सिक्कीमनं त्यावेळेला भारताची एकंदरीत वागणूक सुद्धा पाहिली की या देशापासून आपल्याला कुठलाही धोका नाही, हा देश, या देशाकडे आपण जर राहलो, या देशामध्ये मिळून गेलो, या देशाच्या संस्कृतीशी जुळून गेलो तर आपलं अस्तित्व अतिशय सुरक्षित आहे, हे जेव्हा सिक्कीमच्या लोकांच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी ती अटसुद्धा काढून टाकली. आणि 36वं संशोधन 1975 मांडण्यात आलं आणि मग सिक्कीम हे पूर्णपणे, सुरुवातीला ते संपादित केलेल्या राज्याच्या सूचीमध्ये होतं आणि 36व्या संशोधनाने 1975 सिक्कीम हे भारताचं 22वं राज्य म्हणून ते त्याला स्थान देण्यात आलं. आता अशाच पद्धतीनं काय झालं की भारताचं जे 370वं जे कलम आहे यानुसारसुद्धा राज्यघटनेच्या अनुच्छेद 1 हे समाविष्ट करण्यात आलेलं कलम आहे. 370वं कलमसुद्धा अनुच्छेद 1 समाविष्ट करण्यात आलेला नसून 370 असं प्रावधान करण्यात आलं आहे की हा अनुच्छेद राज्यघटनेच्या अनुच्छेद 1 भाग असेल. तिथे सुद्धा जम्मू काश्मीरमध्ये सुद्धा भारताचं अनुच्छेद 1 हेच तिथे सुद्धा लागू होईल आणि जम्मू आणि काश्मीर हे सुद्धा भारतीय संघराज्याचाच भाग असेल. आता मात्र सध्याच्या विद्यमान सरकारनं 370 हे जे कलम आहे जम्मू काश्मीरसाठी ते जे होतं वेगळं ते त्यांनी काढून टाकलं आहे आणि जम्मू काश्मीरला संघराज्याचा दर्जा देण्यात आलेला आहे. अशाच पद्धतीने सिक्कीम, गोवा, दादरा नगर हवेली, दमण, दीव, पाँडिचेरी ही राज्यसुद्धा आपण आपल्या देशाच्या राज्यामध्ये संघराज्य आणि त्याच्या राज्यक्षेत्रामध्ये समाविष्ट करण्यात आलेली आहे. आता असं असतं की त्यावेळेला संविधान सभेमध्ये जे KT शहा नावाचे सदस्य होते त्यांनी आपल्या भारताच्या संविधानामध्ये युनियन ऑफ स्टेट्स हा जो उल्लेख आहे तर त्यांनी अशी मागणी केली होती, संशोधन विधेयक आणलं होतं आणि त्याच्यात त्यांनी मागणी केली होती की भारताच्या संविधानामध्ये युनियन ऑफ स्टेट्स सोबतच फेडरल, सेक्युलर, सोशालिस्ट आणि युनियन ऑफ स्टेट्स अशा पद्धतीचा उल्लेख केला जावा अशी त्यांनी संशोधन विधेयकाच्याद्वारे मागणी केली होती. हे संशोधन त्यावेळेला सुद्धा नाकारले गेले होते आणि आर्ग्युमेंट करण्यात आलं होतं की सगळ्याच काही गोष्टींचा उल्लेख भारतीय संविधानामध्ये नाही, सगळाच उल्लेख तिथे नाही, पण काही गोष्टी जरी त्याच्यात उल्लेखित केलेल्या नसेल तरी ते सम्मिलित आहेतच. फेडरल या शब्दाचा जरी आपल्या संविधानामध्ये उल्लेख नसेल तरी आपला देश हे फेडरल आहे, काही अर्थाने ते फेडरल आहे. प्रायव्हसी, बेसिक स्ट्रक्चर या गोष्टीसुद्धा आपल्या देशाच्या संविधानामध्ये त्याचा स्पष्ट उल्लेख करण्यात आलेला नाही, पण संविधानाचा जो मूलभूत ढाचा आहे तो कुठलंही सरकार आलं तरी बदलू शकत नाही, तो मूळ ढाचा कायम ठेवूनच संशोधनं करता येतील अशीच परवानगी भारताच्या संसदेला सुद्धा आहे. तरी बेसिक स्ट्रक्चर ही सुद्धा संकल्पना भारताच्या संविधानामध्ये कुठेही त्याचा उल्लेख आढळत नाही. काय म्हणतो आपण, प्रायव्हसी जे आहे, प्रायव्हसीचा जो अधिकार आहे, राईट टू प्रायव्हसी, याचा उल्लेख सुद्धा कुठे नाही, पण ते जगण्याच्या अधिकाराच्या अंतर्भूत आहे. 21 हे जे आहे जगण्याचा, त्याचबरोबर सन्मानाने जगण्याचा भारताच्या प्रत्येक नागरिकाला जो हक्क आपल्या भारतीय संविधानाने बहाल केला आहे त्याच्यामध्ये राईट टू प्रायव्हसी हा सुद्धा मुद्दा 2017 सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिला आहे त्या राईट टू प्रायव्हसीच्या अधिकारावर शिक्कामोर्तब करण्यात आलेलं आहे. काही गोष्टींचं लिमिट जे आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की सोशालिस्ट हा जो शब्द आहे, समाजवाद हा जो शब्द आहे, या शब्दाला लिमिट आहे.
आणि म्हणून तिथे चर्चा करत असताना हा शब्द का नाकारण्यात आला हे मी थोडक्यात आपल्याला सांगतो की मसुदा समितीसमोर जे हे संशोधन विधेयक आलं तेव्हा बाबासाहेब आंबेडकरांनी असं प्रतिवाद केला की आम्ही आमच्या भावी पिढ्यांना फ्युचर जनरेशनला लिमिटमध्ये बांधून ठेवू इच्छित नाही. आम्ही आमच्या ज्या भावी पिढ्या आहेत फ्युचर जनरेशन जी आहे या देशाची त्यांना आम्ही एका विशिष्ट शब्दामध्ये बांधून ठेवू इच्छित नाही. सोशालिस्ट किंवा समाजवादी व्यवस्था यामध्ये आम्ही बांधून ठेवू इच्छित नाही. कदाचित भविष्यामध्ये आमच्या भावी पिढ्यांनी सोशलिझमपेक्षाही चांगली एखादी व्यवस्था ते आणू शकतील आणि त्यामुळे तो शब्द त्यावेळेला संविधान निर्माण करताना तो शब्द संविधानामध्ये सम्मिलित करण्यात आला नव्हता. परंतु नंतर 43व्या संशोधनाने ते सोशलिस्ट सेक्युलर हे शब्द दोनही ॲड करण्यात आले संविधानाच्या प्रास्ताविकेमध्ये हे आपणा सर्वांना माहीत आहे. त्याच्यानंतर आपल्या देशाचे जे प्राईम मिनिस्टर आहे त्यांनी सुद्धा असं म्हटलं की आमचं हे जे भारताचं संविधान आहे इट इज द ओनली होली बुक फॉर मीन्स कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया. हे जे आहे हे जे संविधान आहे भारताचं जे संविधान आहे हे आमच्यासाठी सर्वात मोठं पुस्तक आहे सर्वात मोठा धर्मग्रंथ याला भारताचे प्राईम मिनिस्टर ऑफ इंडिया जे आहे आपले माननीय मोदी साहेब यांनी संविधानाचा उल्लेख करताना हे महत्त्वाचं कोटेशन दिलेलं आहे. त्याच्यानंतर आर्टिकल 368 याच्या अंतर्गत दीव दमन पांडिचेरी दादरा नगर हवेली आणि गोवा ही सुद्धा राज्य अनुच्छेद 368 द्वारे आपल्या देशामध्ये समाविष्ट करण्यात आली होती. आता तिसरं जे आहे अनुच्छेद तो असा म्हणतो की संसदेला कायद्याच्या द्वारे नवीन राज्यांची निर्मिती करता येईल आणि विद्यमान राज्यांची सीमाक्षेत्रे आणि सीमा अथवा नावे याच्यामध्ये त्यांना फेरबदल करता येईल. अशा प्रकारचं तिसरं जे अनुच्छेद आहे ते संविधानामधलं आहे की संसदेला कायद्याद्वारे कोणत्याही राज्यापासून एखादं राज्यक्षेत्र अलग करून अथवा दोन किंवा अधिक राज्य किंवा राज्यांचे विविध भाग एकत्र जोडून अथवा कोणतेही राज्यक्षेत्र कोणत्याही राज्याच्या एखाद्या भागाशी जोडून त्याला नवीन राज्याची निर्मिती करता येईल असा अधिकार आपल्या भारतीय संसदेला कायद्याद्वारे प्राप्त झालेला आहे. याची उदाहरणं अशी आहेत की काय म्हणतो आपण की मध्य प्रदेश यामधून याचा काही भाग करून छत्तीसगड या राज्याची निर्मिती करण्यात आली 1 नोव्हेंबर 2000 या साली. महाराष्ट्र मध्य प्रदेशामधून छत्तीसगड निर्माण करण्यात आलं. त्याच्यानंतर उत्तर प्रदेश या मोठ्या राज्याच्या मधून उत्तराखंड नावाचं राज्य 9 नोव्हेंबर 2000 या दिवशी वेगळं करण्यात आलं, त्याला वेगळ्या राज्याचा दर्जा देण्यात आला. त्याचबरोबर बिहारमधून झारखंड हे जे राज्य आहे ते नवीन राज्य 15 नोव्हेंबर 2000 साली हे निर्माण करण्यात आलं. अशा पद्धतीनं ही वेगवेगळ्या राज्यांची निर्मिती भारताच्या सरकारने केलेली आहे. आता हे करत असताना संसद ही सर्वोच्च आहे. संसदेला कायद्याद्वारे संविधानाद्वारे या संदर्भात सर्वात मोठे अधिकार प्राप्त झालेले आहे. असं असताना सुद्धा त्या राज्याचं क्षेत्र वाढवत असताना सुद्धा या प्रयोजनाकरता मांडावयाच्या कोणत्याही विधेयकाला राष्ट्रपतीची शिफारस असल्याखेरीज आणि त्या विधेयकामध्ये अंतर्भूत असलेल्या प्रस्तावामुळे जर राज्यापैकी कोणत्याही राज्याचे क्षेत्र सीमा किंवा नाव यावर परिणाम होणार असेल तर राष्ट्रपतीने ते विधेयक राज्याच्या विधानमंडळाकडे त्याने यावर आपले विचार व्यक्त करावे यासाठी निर्देश दिलेले असून निर्देशनात त्यासाठी काही कालावधी निर्दिष्ट केलेला किंवा राष्ट्रपतीने आणखी कालावधी वाढवून दिलेला आहे व याप्रमाणे निर्दिष्ट केलेला जो कालावधी किंवा वाढवून दिलेला कालावधी संपला आहे असे झाल्याशिवाय ते विधेयक संसदेच्या कोणत्याही सभागृहात प्रस्तुत केले जाणार नाही असं हे प्रयोजन सांगतो. आता विद्यमान सरकारच्या ज्या मागील काही काळातल्या हालचाली तर आपल्या लक्षात आपण घेतल्या. जम्मू आणि काश्मीरच्या बाबतीत मात्र हे प्रयोजन सरकारने पूर्णपणे मोडीत काढल्याचं आपल्याला आढळून येईल. काय झालं जम्मू आणि काश्मीरच्या संदर्भानं तर हे तिसरं जे अनुच्छेद आहे संसदेला कायद्याद्वारे जरी अधिकार प्राप्त झालेले असेल की कोणत्याही नवीन राज्याची निर्मिती करता येईल किंवा विद्यमान राज्याची क्षेत्र सीमा वाढवता येईल त्याच्यामध्ये बदल करता येईल किंवा त्यांची नावंसुद्धा बदलता येतील हा जरी अधिकार संसदेला मिळाला असेल परंतु या बदल करत असताना ह्या अशा पद्धतीने नवीन राज्य निर्माण करत असताना सीमा वाढवत असताना कमी करत असताना नावं बदलत असताना त्या राज्याचं ज्या राज्याच्या बद्दलचं ते विधेयक आहे संसदेमध्ये मांडलेलं राष्ट्रपतीने ते विधेयक
त्या राज्याच्या विधानमंडळाकडे त्याने त्यावर आपले विचार व्यक्त करावे यासाठी ते पाठवलं जावं आणि त्या राज्याच्या संबंधित राज्याच्या विधानमंडळाने त्यावर चर्चा करावी कारण तो विषय त्यांचा आहे त्या राज्याचा आहे त्या राज्यातल्या जनतेच्या हिताचा आणि अहिताचा विचार त्यांच्यापेक्षा जास्त इतर कोणाला माहीत नसेल असं कदाचित संविधानकर्त्यांची त्यावेळेला भूमिका असेल आणि म्हणून त्यांनी ते लिहून ठेवलं की ज्या राज्याच्या हिताचा किंवा अहिताचा निर्णय आहे संसद जरी घेत असेल संसद जरी सर्वोच्च विधायिका असेल तरीसुद्धा ज्या राज्याच्या संदर्भानं हा निर्णय घेतला जात आहे त्या राज्याचं क्षेत्र कमी केलं जाणार किंवा वाढवलं जाणार त्याच्या सीमा बदलल्या जाणार त्याचं नाव बदललं जाणार त्याचं स्वरूप जर बदलत असेल तर त्या राज्याच्या विधानमंडळाने त्यावर विचारविनिमय करावी चर्चा करावी तिथल्या लोकांची मतं आजमावावी त्या विधानमंडळामध्ये जे लोकांनी निवडून दिलेले लोकप्रतिनिधी आहेत त्यांचा विचार हे संशोधन विधेयक मांडत असताना संसदेने करणे बंधनकारक आहे अशा पद्धतीचं उल्लेख या अनुच्छेदाच्या प्रयोजनार्थ संविधानामध्ये केलेलं आहे. आता आपल्याला वस्तुस्थिती काय दिसते तर जम्मू काश्मीरच्या संदर्भाने मात्र हे जे प्रयोजन आहे हे प्रयोजन बाजूला ठेवून नवीनच प्रकार आपल्याला दिसेल की संविधानामध्ये ही जी तरतूद आहे की जम्मू आणि काश्मीरच्या विधानमंडळाचं मत तिथल्या लोकप्रतिनिधींचं मत विचारात घेतलं जावं अशी तरतूद संविधानामध्ये आहे असं असताना सुद्धा तिथल्या राज्य विधिमंडळामध्ये जे विरोधी पक्षनेते होते त्यांना तर एक वेगळ्या प्रकारचे नजरकैदी ठेवण्यात आलं होतं आणि तिथल्या लोकांच्या विधिमंडळामध्ये अशा प्रकारचं कुठलंही विधेयक न पाठवता थेट त्या राज्यामध्ये राष्ट्रपती शासन लावण्यात आलं आणि 370 कलम रद्द करून त्या राज्याची जी व्यवस्था होती ते स्वतंत्र घटक राज्य होतं त्या राज्याचं रूपांतर भारताच्या संसदेने किंवा विद्यमान सरकारने त्याला युनियन टेरिटरी घोषित केलं अशा प्रकारचं प्रावधान भारताच्या संसदेत कुठेच नाही भारताच्या संविधानामध्ये कुठेच नाही की राज्याला युनियन टेरिटरी घोषित केलं जावं अशा प्रकारचं या अनुच्छेदामध्ये उल्लेख नाही. हां, एखाद्या राज्यातून नवीन राज्य समाविष्ट करता येते नवीन राज्य स्थापन करता येते नवीन राज्यांची निर्मिती करता येते विद्यमान राज्याचं क्षेत्र वाढवता येते सीमा वाढवता येतात राज्याचं नाव बदलता येतं पण एखादं स्वतंत्र घटक राज्य जे आहे त्याला त्याचं जे रूप आहे ते रूप बदलून स्वतंत्र घटक राज्य हे बदलून त्याला केंद्रशासित प्रदेशात रूपांतरित करणे हे या अनुच्छेदात नाही आहे. आता यावर ही जी केस सुप्रीम कोर्टामध्ये गेलेली आहे आणि सुप्रीम कोर्ट या विषयावर काय निर्णय घेते हे पाहणे अत्यंत आपल्याला महत्त्वाचे ठरणार आहे. या अनुच्छेदाच्या अनुषंगाने ही बाब अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. राज्याचे विभाजन केले जाईल तेव्हा राज्याचे मत घेतले जाणे आवश्यक आहे. असं जर होत राहिलं तर जे आहे केंद्रासाठी हा जो पायंडा आहे जम्मू काश्मीरला जे घटक राज्य म्हणून जो दर्जा होता 370 कलम रद्द करून त्याचा जो घटक राज्याचा दर्जा रद्द करून त्याला युनियन टेरिटरी घोषित करण्यात आला आहे हे जे आहे अशा प्रकारे केंद्रासाठी कोणतंही राज्य हातात घेणे सोपे आहे. अशा प्रकारचा जर पायंडा देशामध्ये पडला तर केंद्राला कोणतंही राज्य स्वतंत्र घटक राज्य जे आहेत ती घटक राज्य हातात घेणे ताब्यात घेणे सोपे आहे. प्रेसिडेंट रूल तिथे लावले जाईल 370 जम्मू काश्मीर सारखं आणि राष्ट्रपती शासन आपल्याला माहीत आहे राष्ट्रपती शासन हे कार्यकारी प्रमुख जरी असले तरी संसदेने घेतलेल्या निर्णयाला ते बंधनकारक आहे ते बाध्य आहे त्यांना संसदेने घेतलेला निर्णय त्यांच्यावर बाध्य आहे. आता अशा प्रकारचा एक वाद जो आहे तो सुप्रीम कोर्टात पोहोचला आहे की संसदेने हा कायदा केला आहे आणि संसदेने एका घटक राज्याचं रूपांतर युनियन टेरिटरीमध्ये केलं आहे. त्याच्यात एकच आशादायी चित्र असं आहे की सर्व राज्यांना केंद्रशासित प्रदेश बनवले जाऊ शकत नाही ही एक अत्यंत महत्त्वाची बाब आहे आणि याचाच भाग यालाच अनुसरून आपल्या देशाचे प्राईम मिनिस्टर आणि देशाचे माननीय होम मिनिस्टर यांनीसुद्धा जम्मू आणि काश्मीरला आम्ही जास्त दिवस केंद्रशासित प्रदेश ठेवू इच्छित नाही असे सांगितले ही एक चांगली बाब आहे याचा अंमल ते निश्चितच करतील अशी आपण आशा करूया कारण संविधान याला परवानगी देत नाही. एखाद्या राज्याचे विभाजन केले जाईल तेव्हा त्याचं मत विचारात घेतलं जाईल ते घेतल्या गेलं नाही तिथे राष्ट्रपती शासन लावून ते राज्य घटक राज्याचं रूपांतर युनियन टेरिटरीमध्ये करण्यात आलं आहे. अशा प्रकारचे सर्व राज्य हे केंद्रशासित प्रदेश बनवले जाऊ शकत नाही असं संविधानामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. आता त्याच्यानंतर आपण अनुच्छेद 4 कडे वळूया संघराज्य आणि त्याचे राज्यक्षेत्र याच्यामध्ये जे अनुच्छेद 4 आहे ते असं म्हणतं की अनुच्छेद 2
आणि अनुच्छेद 3 या खाली करण्यात आलेल्या कायद्याद्वारे पहिल्या आणि चौथ्या अनुसूचीच्या विशोधनाकरिता आणि पूरक अनुषंगिक परिणामी बाबींकरिता उपबंध करणे. अनुच्छेद 1 अनुच्छेद 2 आणि 3 यामध्ये निर्दिष्ट केलेल्या कोणत्याही कायद्यात त्या कायद्याचे उपबंध परिणामकारक करण्याकरिता आवश्यक असतील असे जे विशोधन आहे ते विशोधन संशोधनासाठी 368 बाहेर ठेवण्यात आले आहे. 368 म्हणजे काय? राष्ट्रपतींची संमती संसदेने मंजूर केलेल्या विधेयकाला आवश्यक असते. पण आपण पाहिलं की अनुच्छेद 2 अनुच्छेद 3 मध्ये ऑलरेडी राष्ट्रपतींची पूर्व संमतीनेच ते विधेयक पारित केले जातात. त्यामुळे अनुच्छेद 4 मध्ये जो उल्लेख आहे की याच्यामध्ये राष्ट्रपतींना पुन्हा परवानगी मागण्याची सरकारला गरज नाही. 50% बहुमत जर असेल एखाद्या विधेयकाच्या बाजूने 50%पेक्षा जास्त तर ते विधेयक पारित केले जाईल आणि ते विधेयक पारित केलेले विधेयक राष्ट्रपतीला सुद्धा बंधनकारक असेल. राष्ट्रपती सुद्धा त्याच्यावर काहीही कारवाई करू शकणार नाही कारण त्यांच्या पूर्वसंमतीची अट सुद्धा अनुच्छेद 4 मध्ये देण्यात आलेली नाही. पूर्वोक्त असा कोणताही कायदा अनुच्छेद 368 प्रयोजनाकरिता या संविधानाचे विशोधन असल्याचे मानले जाणार नाही. म्हणजे राष्ट्रपतीच्या पूर्वपरवानगीची अट अनुच्छेद 4 मध्ये लागू होणार नाही. बहुमत हे 3 प्रकारचं बहुमत आहे आपल्या संसदेला, संविधानामध्ये त्याचा उल्लेख आहे. एक असतं सिम्पल मेजॉरिटी, ज्याच्यामध्ये सिम्पल मेजॉरिटी म्हणजे काय तर सदनामध्ये जे उपस्थित सभासद असतात त्या एकूण सदस्यांपैकी जो कोरम असतो 10%, 10%. समजा आपण 500 सदनातल्या एकूण सभासदांची संख्या पकडली तर कोरमची संख्या येते 50 आणि 50 उपस्थित सदस्य जर असतील म्हणजे कोरम पूर्ण झालेला असेल आणि त्या कोरमपैकी 50%+1 म्हणजे 50 जर आपण सदस्य संख्या पकडली कोरमची तर 25+1 एवढी जर मतं असतील विधेयकाच्या बाजूने तर ते सिम्पल मेजॉरिटी त्याला मानलं जात. या पद्धतीने सुद्धा विधेयकं आपली मंजूर करून घेतली जातात. अनुच्छेद 4 मध्ये अशा मेजॉरिटीला मान्यता देण्यात आलेली आहे. दुसरी मेजॉरिटी आहे त्याला म्हणतात ॲब्सोल्यूट मेजॉरिटी. ॲब्सोल्यूट मेजॉरिटी हा जो प्रकार आहे तो का त्याच्यामध्ये काय तरतूद आहे तर विधिमंडळामध्ये उपस्थित असलेल्या सभासदांपैकी म्हणजे समजा ज्या दिवशी हे विधेयक मांडण्यात आलं समजा त्या दिवशी त्या दिवशी सदनामध्ये जर उपस्थित सदस्य संख्या 300 असेल तर उपस्थित सभासदांपैकी 2/3 मतं विधेयकाच्या बाजूने पडली तर त्याला ॲब्सोल्यूट मेजॉरिटी असं मानलं जातं. म्हणजे 300 पैकी 200 सभासदांची मते जर विधेयकाच्या बाजूने असेल तर ते विधेयक मंजूर केलं जातं. त्याच्यानंतर तिसरा मेजॉरिटीचा प्रकार आहे तो म्हणजे सुपर स्पेशल मेजॉरिटी ज्याला आपण राष्ट्रपतींची नियुक्ती ज्या पद्धतीने 61व्या अनुच्छेदामध्ये केली जाते की टोटल मेंबरशिप जी आहे सदनामधली किंवा संसदेमधली विधानमंडळामधली टोटल सभासदांच्या 2/3 सभासदांनी विधेयकाच्या बाजूने मतदान करणे. टोटल सभासदांच्या जेवढे काही आहेत एकूण त्याच्या 2/3 सभासदांनी विधेयकाच्या बाजूने मतदान करणे याला सुपर स्पेशल मेजॉरिटी असं म्हटलं जातं. आणि अशा प्रकारे मेजॉरिटीच्या माध्यमातून आपल्या भारताच्या संविधानामध्ये अनुच्छेद 4 मध्ये अशा प्रकारच्या मेजॉरिटीने विविध राज्याच्या संदर्भात संघराज्य क्षेत्रांच्या संदर्भात विधेयके पारित करण्याचे अधिकार देण्यात आलेले आहे. अनुच्छेद 4 अंतर्गत आपण एवढंच लक्षात ठेवलं पाहिजे की राष्ट्रपतींना संसदेने केलेलं मंजूर केलेलं विधेयक हे त्यांना मंजुरीसाठी त्यांना पूर्वसूचना देण्याची गरज नाही. संसदेनं पारित केलेला जो कायदा आहे तो कायदा त्यांना मंजूर करावाच लागतो. त्यांच्यावर ते बंधनकारक आहे. आता आपण संविधानाच्या लोकतांत्रिक शासनाच्या ज्या 2 अटी आहेत त्या आपण समजून घेऊया. लोकतांत्रिक शासन व्यवस्था आपल्या देशाने स्वीकारलेली आहे. या लोकतांत्रिक शासनाला 2 अटीची पूर्तता करावी लागते. कोणत्या आहेत 2 अटी? तर शासनाला पहिली अट आहे शासनाला स्थैर्य लाभलेले असावे. दुसरी अट अशी आहे की ते उत्तरदायी शासन असावे. पहिली अट अशी आहे की शासनाला स्थैर्य लाभलेले असावे. दुसरी अट अशी आहे लोकतांत्रिक शासनासाठी ते उत्तरदायी शासन असावे. कोणाच्या प्रति उत्तरदायी असावे? तर त्या देशातील लोकांच्या प्रति उत्तरदायी असावे. दुर्दैवाने अशी प्रणाली की ज्यात या दोन्ही तत्वांना समान न्याय मिळेल न्याय मिळण्याची हमी असेल अशी अजून तरी
उत्क्रांत अशी न्याय मिळण्याची हमी असेल अशी व्यवस्था उत्क्रांत करणे सध्या तरी आपल्या देशाला शक्य झालेले नाही. तुम्ही अशी प्रणाली स्वीकारू शकता ज्यात स्थैर्य अधिक असेल पण उत्तरदायित्व मात्र कमी असेल, किंवा अशीही प्रणाली स्वीकारता येईल ज्याच्यामध्ये उत्तरदायित्व अधिक असेल परंतु तुलनेने स्थिरता कमी असेल. अमेरिकेचं जे प्रशासन आहे हे संसदबाह्य शासन आहे. अमेरिकेचं जे प्रशासन आहे याचा अर्थ असा आहे की तेथील शासनाचे अस्तित्व हे काँग्रेसच्या बहुमतावर अवलंबून नाही. काँग्रेसचं बहुमत कोणाच्याही पक्षाच्या बाजूने असतं पण तिथलं जे प्रशासन आहे ते संसदेच्या बाहेरचं आहे. आणि आपल्या देशामध्ये मात्र संसद ही सर्वोच्च आहे. संविधानाचे अमेरिकेच्या आणि भारताच्या संघराज्यामध्ये मूलभूत फरक असा आहे की अमेरिकेचं संघराज्य आणि भारताचं जे संघराज्य आहे याच्यामध्ये भेदाचे दोन प्रमुख मुद्दे आहेत. अमेरिकेमध्ये दुहेरी सत्ता केंद्राची प्रणाली ही दुहेरी नागरिकत्वाशी निगडीत आहे. तिथे प्रत्येक नागरिकाला दुहेरी नागरिकत्व प्राप्त झालेले आहे. एक नागरिकत्व त्याच्या राज्याचं नागरिकत्व आणि एक नागरिकत्व हे त्याच्या संघाचं नागरिकत्व फेडरल नागरिकत्व त्याला प्राप्त झालेलं आहे. आता या दुहेरी नागरिकत्वाची तीव्रता अमेरिकेच्या संविधानात करण्यात आलेल्या 14व्या दुरुस्तीने कमी केली जरी असेल याच्यात काही शंका नाही. या संशोधनामुळे संयुक्त राज्याच्या नागरिकांचे हक्क विशेषाधिकार आणि सवलती काढून घेण्यापासून तिथल्या राज्यांना प्रतिबंधित करण्यात आले आहे. तिथे 50 राज्य आहेत आणि ती स्वतंत्र आहेत. म्हणजे केंद्राचं शासन जरी असलं तरी तिथली जी 50 राज्य आहेत ती स्वतंत्र आहेत. त्या राज्यांनी मिळून संघ स्थापन केला आहे. आपलं तसं नाही, आपला राज्यांचा संघ आहे आणि ही राज्य वेगळी नाही. संघापासून या राज्यांना वेगळं होता येत नाही. आपला राज्याचा संघ हा अविनाशी आहे. त्याला स्वतंत्र अस्तित्व तसंच नाही जसं अमेरिकेत आहे तशा पद्धतीनं. या इथे लोकनियुक्त जे पद आहे आपल्या नागरिकांकरिता अनुकूल असा पक्षपात तिथले लोक करू शकतात आणि करतातही, पण पक्षपात तिथे तसाच थांबत नाही, तो याही पुढे जातो. राज्य आपले सेवा नोकरी भरती करताना किंवा स्थानिक संस्थात नियुक्त्या करताना बऱ्याच वेळेला स्थानिक निवासी किंवा त्या राज्याचा नागरिक असणे आवश्यक असते. आपल्या इथं कसं आहे का, आपल्या देशात संपूर्ण देशात निवासाचा अधिकार आपल्या देशाच्या नागरिकाला प्राप्त आहे. आपण कुठल्याही राज्यात जाऊ शकतो, कुठलाही व्यवसाय निवडण्याचं स्वातंत्र्य आपल्याला आहे, कुठल्याही राज्यात नोकरी करण्याचा अधिकार आपल्याला आहे. अखिल भारतीय सेवा जी आहे तर आपण कोणत्याही राज्यात सेवा देऊ शकतो. लोकसेवक हा कुठल्याही राज्यात नियुक्त केला जाऊ शकतो. कुठल्याही राज्यात रोजगार प्राप्त करण्याचा, तिथे निवास करण्याचा आपल्या देशातल्या नागरिकांना अधिकार आहे. पण तिथे मात्र अशी व्यवस्था नाही. आपल्या इथे दुहेरी नागरिकत्व नाही. दुहेरी सत्ता केंद्रासहित एकच नागरिकत्व आपल्या देशातल्या नागरिकांना प्रदान करण्यात आलेले आहे आणि ते नागरिकत्व म्हणजे भारताचे नागरिकत्व होय. राज्याच्या नागरिकत्वाचे प्रावधान आपल्या संविधानात नाही. राज्याचं वेगळं नागरिकत्व आपल्या देशातल्या नागरिकांना घ्यावं लागत नाही तशा पद्धतीचं कुठलंही प्रावधान आपल्या देशाच्या संविधानात नाही. मग तो कोणत्याही राज्यात वास्तव्य करत असो नागरिकत्वाचे अधिकार त्याला बहाल करण्यात आले आहे. अशा पद्धतीची भारताच्या संविधानाची ही संघराज्य आणि राज्याची क्षेत्रे ही आपल्या भारताच्या संविधानात याचा उल्लेख करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा एक उल्लेख जाता जाता मी आपणासमोर करेन आणि आजच्या व्याख्यानाला विराम देईन. सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की मसुदा समितीत संविधानाच्या मसुदा सुधारणा करण्याच्या हेतूने काही संशोधनं सुचवू इच्छिते असं त्यावेळेला म्हणण्यात आलं. आता शेवटी बाबासाहेब त्यांचं जे उद्धरण आहे संविधानाच्या संदर्भानं ते अत्यंत महत्त्वाचं आहे. आपण प्रत्येक भारतीय नागरिकांच्या दृष्टीने हे महत्त्वाचं आहे. ते असं म्हणतात की जर प्रस्तावित संविधानाअंतर्गत काही चुकले तर आपल्याकडे वाईट संविधान म्हणून ते चुकले असे म्हणता येणार नाही, तर आपणास असे म्हणावे लागेल की माणूसच अधम आहे. आपल्या भारताचं संविधान इतकं परिपूर्ण आहे पण असंही नाही की ते लवचिकही आहे. त्याच्यामध्ये बदल करण्याचा, नवीन पिढीच्या गरजा आकांक्षा आशा याच्यानुसार त्याच्यामध्ये बदल करण्याचा आपल्या देशातल्या नागरिकांना पूर्ण अधिकार आहे. असंही नाही की तो ते संविधान निर्माण करण्यात आला आणि संविधानकारांनी म्हटलं की बस इसके आगे और कुछ नाही, असं नाही. तर भावी पिढ्यांच्या अशा आकांक्षांच्या नुसार त्याच्यामध्ये बदल करण्याचा अधिकार या देशातल्या नागरिकांना आहे. एवढं चांगलं संविधान आपल्या देशाचं आहे. इतर देशाच्या संविधानांपेक्षा आपल्या देशातलं संविधान निश्चितच मोठं आहे. त्याचा विस्तार मोठा आहे. आपल्या देशातल्या लोकांच्या आशा आकांक्षा पूर्ण करण्याचं सामर्थ्य आपल्या भारतीय संविधानामध्ये निश्चितच आहे. आपण या भारतीय संविधानाच्या प्रती आपण निष्ठावान असलो पाहिजे. त्या संविधानातील हक्क अधिकारांप्रती जसं आपण हक्कांप्रती सचेतन असतो तशाच पद्धतीने आपण आपल्या कर्तव्याप्रती संविधानाप्रती आपल्या देशाप्रती एक नागरिक म्हणून आपण आपलं कर्तव्य
जबाबदारीने पार पाडूया ही संविधान मालिका या ठिकाणी बहुजन संघटक या पेजने आयोजित केली. त्या संविधान मालिकेच्या अंतर्गत मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली. सुरुवातीला माझा आवाज आला नाही, काही लोकांना ते खटकलं, पण त्या तांत्रिक बाबीमध्ये आपण न जाता हा जो अत्यंत स्तुत्य उपक्रम बहुजन संघटक या फेसबुक लाईव्ह पेजने सुरू केला आहे, ही जी लेक्चर सिरीज आहे त्या लेक्चर सिरीजला मी हार्दिक सदिच्छा व्यक्त करतो आणि मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपलं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्वांना नमस्कार. या ठिकाणी मी माझं महोदय थांबवतो आहे.